नमस्कार, अनकही विद राजेश में आपका स्वागत है। आज मराठी कविता आप सबके समक्ष प्रस्तुत है। हम सबको पता है अभी अभी वैलेंटाइन डे हो के गुजरा है और बहुत सारे लोग के साथ बहुत सारी घटनाएं घटी होंगी, पर उन सभी घटनाओं पे आधारित एक मराठी कविता आपके समक्ष रखता हूं। आता तुझ्या सोबतीची इतकी सवय झाली आहे, आता तुझ्या सोबतीची इतकी सवय झालीये की माझ्या सावलीही मला अनोळखी भासू लागलीये। तुझ्या सोबतीशिवाय माझं आयुष्यभर एकटं जगणं म्हणजे माझ्यासाठी जिवंतपणीच मरण यातना अनुभव। तुझ्या सोबतीशिवाय माझं आयुष्यभर एकटं जगणं हे माझ्यासाठी जिवंतपणीच मरण यातना अनुभव। बहरलेला पारिजातकाने जीव कसावीस झाला, सोबत नव्हतीस तरीही मनात गंध दरवडला। खवडलेला समुद्र सोसाट्याचा वारा भरकटलेली नौका शोधते किनारा। तुफान पाऊस मंतरलेली रात्र तुझ्या सोबतीने फुलून आली गात्र। तुफान पाऊस मंतरलेली रात्र तुझ्या सोबतीने फुलून आली गात्र। सायंकाळी कातरवेळी तुझ्याच आठवणीची गर्दी असते। कितीही टाळायचं म्हटलं तरी त्याच्यापासून सुटका नसते। माझ्यापासून दूर राहून मला टाळायला लागलीस। याचा अर्थ असा नव्हे की माझ्याशिवाय जगायला शिकलीस। मी तुझ्यापासून दूर राहते, तुझी सोबत नको म्हणून नाही। मी तुझ्यापासून दूर राहतो, तुझी सोबत नको म्हणून नाही। आयुष्यभराची बंधन जपण्यासाठी तुझ्याशिवाय जगण्याची सवय हवी। तुझ्या आयुष्यभराची बंधन जपण्यासाठी तुझ्याशिवाय जगण्याची सवय हवी। आता मीही ठरवलंय तुझ्यापासून दूर राहायचं, मनातनातून अगदी कापरासारखं जळायचं। तुझं भलं होत असेल तर तुझा मार्ग मोकळा आहे। माझी गरज भासेल तेव्हा मी तुझ्यासाठी उभा आहे। माणूस दूर गेल्यावर त्याचं खरं मोड करतं। रात्रदिवस वेड मन त्याच्यासाठी झुरतं। धन्यवाद।